आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. मला स्पष्ट दिसतंय आत्मा पृथ्वी लोकात उतरला आहे हे मला दिसतंय. मी ठामपणे सांगू शकते जानकीचा आत्मा पृथ्वीवर आलाय. जानकी ताई माझ्या अंगात येतील असं सांगितलं पण त्या माझ्या अंगात नाही आल्या. कोणाच्या अंगात आली आहे माहिती नाही पण ती पृथ्वीवर आली आहे. ती आली हो आले मी. कोण आहे? ही तर सीता आहे. जानकीचा आत्मा या सीताच्या अंगात आलाय. ताई मी घर सोडून आत्मलोकात गेले होते ना, मग मला इथे परत का बोलवून घेतलं? तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची ताई. मला काहीही ऐकून घ्यायची इच्छा नाही. पायरीवरून पडून जीवाशी संघर्ष करत असलेल्या देवसेनेला सरगडी लिओ फादरने जीजस येशूच्या मदतीने वाचवलं तर हे घर सोडून मी निघून जाईन असं मी त्यांना वचन दिलं होतं. गंगा, आता तुझ्या कुटुंबाला वाचवण्यासाठी मी काहीही करू शकत नाही. आपल्या जे संबंध होते ते तू विसर आणि मला जाऊ दे. ताई, ताई। आत्मा खूपच क्रोधित आहे, त्याला परत पाठवण्यात शहाणपण आहे. थांबी आले. ताई पाठवू नका, मला मला त्यांच्याशी बोलायचंय. क्रोधित असलेल्या आत्म्याला इथे थांबवलं तर खूप विपरीत घडेल. ताई नका असं करू, माझं ऐका जरा. पाठवू नका, मला जानकी त्यांच्याशी बोलायचंय. मी कोणत्या परिस्थितीत आहे हे तुम्हाला माहितीये ना. मी स्वतःला खूप नियंत्रणात ठेवलंय, मला परत पाठवा. तुमच्याशी बोलल्याशिवाय तुम्हाला जाऊ देणार नाही. मी तुझ्यासाठी काही करू शकत नाही एवढं सांगून सुद्धा तुला माझ्याशी काय बोलायचंय? आपल्या कुटुंबाला नंदिनीमुळे धोका होणार आहे ताई. नंदिनी अरुण आणि त्यांच्या बहिणीला मारणार आहे असं म्हणते. मला खूप भीती वाटते ताई. नंदिनी पासून त्या दोघांना तुम्हीच वाचवू शकता ताई. आपल्या कुटुंबाला वाचवण्याची जबाबदारी आता माझी नाहीये, ती तुझीच आहे.